ब्रॉट टू यू बाय टेक्नो स्पार्क 20 सीरीज स्मार्टफोन्स। मतदारसंघातल्या लोकांची 2014 मध्ये अपेक्षा होती की अर्जुन खोतकर यांनी खासदार व्हावं, अर्थात ती माझी अपेक्षा होती, लोकांची अपेक्षा होती, परंतु माननीय देवेंद्रजी आणि माननीय उद्धवजी साहेब ठाकरे हे मला बोलले आणि त्यामुळं मी ते तो निर्णय त्यावेळेस खरं तर लोकांचा निर्णय होता, पण तरी तो निर्णय मी बदलला आणि मी ठरवलं होतं त्या वाटेला आपल्याला जायचं नाही, आपल्याला जे दायित्व आहे आपल्याकडे जी जबाबदारी ती जबाबदारी आपण निभवायची, आपण आपल्या क्षेत्रामध्ये खुश राहू आणि मला असं वाटतं की अजूनही माझ्या मनामध्ये पुढं काही कटुता नाही आणि मी तर काम करणार आहे, मला त्यांच्या मनाचं ठाव लागत नाही एवढंच पक्क आहे। जनतेनं तुम्हाला सांगितलं होतं की लोकसभेला उभा राहा, प्रचंड जनभाव तुमच्या सोबत होता, म्हणजे त्यावेळेला तुम्ही निर्णय बदला, आज कुठंतरी पश्चाताप वाटतो का त्या गोष्टीचा? आता त्याला काय पश्चाताप करून काय फायदा आहे, त्यावेळेस नेत्यांचं ऐकलं मी, माननीय देवेंद्रजीचं ऐकलं, माननीय उद्धवजी साहेबांचं त्या ठिकाणी ऐकलं आणि त्या निर्णय तो मला घ्यावा लागला त्या परिस्थितीमध्ये, पण निर्णय झाल्यानंतर पश्चातापाचा काय, आपण घेतलेला निर्णय होता तो, पण जनतेला आवडला नव्हता हे थोडं सत्य। आता तुमच्या महायुतीतले रावसाहेब दानवे जालना लोकसभा मतदारसंघामध्ये पुन्हा निवडणूक लढवत आहेत, तुम्हाला काय वाटते कशा पद्धतीची निवडणूक असणार आणि किती मतांच्या फरकानं तुमचा उमेदवार विजयी होईल? नाही आम्ही तर आमच्या पातळी बघा, या मतदारसंघामध्ये बदनापूर मतदारसंघ येतो, जालना मतदारसंघ येतो, भोकरदनचा मतदारसंघ येतो, सिल्लोड येतो आणि पैठण येतो आणि संभाजीनगरचा काही भाग त्यामध्ये येतो। यामध्ये बदनापूर आणि भोकरदनमध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, सिल्लोड पैठण आणि जालन्यामध्ये आम्ही शिवसेना म्हणून आम्ही या ठिकाणी आहोत, तर मला असं वाटतं की तुला पोषक वातावरण चांगलं वातावरण चांगलं काम या ठिकाणी होईल। मागच्या वेळेला जी लीड होती त्याच पद्धतीनं यावेळेला पण लीड असणार, प्रयत्न आमचा तो राहील, माननीय मोदीजींना पंतप्रधान करायचं आमचं एकच स्वप्न आहे, माननीय पंतप्रधान मोदीजी झाले पाहिजे, त्यामुळे आम्ही कॅन्डिडेट कोणही बघणार नाही, मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी आम्ही बिलकुल जी तोड मेहनत करणार। काँग्रेसचा उमेदवार अजून फायनल व्हायचा आहे, त्यातच आता मराठा समाजाने या मतदारसंघात उमेदवार देण्याचा निर्णय घेतलेला आहे, या मराठा समाजाच्या उमेदवाराचा परिणाम तुमच्या उमेदवारावर होईल का? अर्थात सर्वावरच होईल तो परिणाम, थोड्याफार प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा परिणाम दिसून येईल या बाबतीमध्ये, परंतु काय अजून निश्चित नाही, त्यांचं 30 तारखेला ते निर्णय घेणार आहेत माननीय जरंग पाटील साहेब, हे निर्णय त्या दिवशी घेणार आहेत, मला नाही कळणार काय होईल। जर मराठा मतदार उमेदवार जर जारंगे पाटलांनी दिले प्रत्येक जिल्ह्यामध्ये तर मराठा मतांचं विभाजन होईल असं वाटतं का तुम्हाला? हा आता सध्या तरी जारंगे पाटलाच्या बाजूने मराठा समाज आहे हे वास्तव नाकारता येत नाही, ते सांगतील तिकडं, कारण की आता अशी आम्ही आमची हिंमत होत नाही गावात जायची, कुठले संघर्ष होऊ शकतो, मधल्या काळातही संघर्ष झाला थोडाफार, गावामध्ये लोक चांगला नजरेने बघत नाहीत पुढाऱ्याकडे गेलं की, याचा फटका नाही मग कुणाला बसा हो, आता याच्यातून 30 तारखेला काय निर्णय घेतात जरंगे पाटील त्याच्यात जिल्ह्यात अशा परिस्थिती निर्माण झालेली, मग तुम्ही विकासाचा मुद्दा म्हणून कसं जाणार जनतेसमोर? हा विकासाच्या बाबतीमध्ये बघा, माननीय शिंदे साहेब जेव्हापासून आले तेव्हापासून, आता बघा मी जरी आमदार असलो तरी 100 कोटींच्या पेक्षा जास्तीचा निधी मला त्यांनी या ठिकाणी जालना शहरासाठी दिलेला आहे, हा एक त्यांचा विकासाच्या बाबतीत, ते बाकी उत्तर हे विकासाने देऊ लागलेले, ते माननीय शिंदेसाहेब उत्तर हे विकासाने देऊ लागले, कामं करून उत्तर या ठिकाणी देऊ लागले, त्यामुळं निश्चितपणे बाबतीत विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही पुढे पाठीमागणे, 2-3 गोष्टी आम्हाला अडचणीच्या आहेत त्या निश्चितपणे त्याच्यावर आम्ही फेस करू। या निवडणुकीत पुन्हा खोतकर साहेब आक्रमक भूमिकेत दिसतील का? अजून निवडणूक सुरू झाली पुढं, अजून गावात पुढेच वातावरण नाही निवडणुकीस, आखाड्यामध्ये उतरल्यानंतर बघू काय।